नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. कारवारच्या मुदगा नौकादळाच्या कुली कामगाराल्या शेडाक घरगुती सिलेंडर स्फोट. कारवार तालुक्याच्या मुदगा ग्रामात नौकादळ कुली कामगाराल्या एनसीसी कंत्राटी कामगाराल्या शेडाक अचानक रानचो सिलेंडर स्फोट जाल्ल्यान शेडाक उज लागून 4-5 शेडां जळली. स्फोटाच्या आवाजान शेडांतले सगळे कामगार भायर धावले. सुमार 150 पेक्षा जास्त कुली कामगाराली शेड असून उज लागिल्ली बातमी कळताच उज पालोवचे अग्निशामक दळाच्या कर्मचाऱ्यांनी येवन उजो निवयलो. आयतवार जाल्ल्यान बरेच कामगार शेडांत आशिल्ले जाल्यार प्रसंगावधान राखून हे कामगार भायर धाविल्ल्याक जिवीतहानी काय जाल ना हे नशीब अशें प्रसार माध्यमाक कळयलां. गोकर्णच्या कुडले बीचार बुडता बुडता 3 प्रवाशांक जीवरक्षकान वाचयले. गोकर्ण कारवार तालुक्याच्या गोकर्ण कुडले बीचार 3 प्रवाशांक समुद्रात बुडता बुडता वाचयिल्ली घटना घडली. बेंगळूरच्यान प्रवासाक म्हूण येयले 3 मैत्रिणी स्मिता रविचंद्रन 23 वर्सां, निहारिका गिरी 22 वर्सां आणि पवित्रा सुंदर 22 वर्सां हेमी प्रवासाक म्हूण गोकर्ण बीचार येयले तेन्ना कुडले बीचार समुद्रात पोवूंक म्हूण उतरिले जाल्यार पाळाच्या तडाख्यात सापडन समुद्रात अगडात वयतना लायफ गार्डान पळोवन नवीन अंबीग आणि मंजुनाथ हरिकंत्र हेमी मायस्टिक गोकर्ण एडव्हेंचर हेमगेल्या जेट स्काय तर्फे सहाय करून रक्षण केले अशें कळ्ळां. सुरक्षतेच्या दृश्टीन जीवरक्षक आणि पोलिसांन फलक लावन हर साहस करून सावधानतेचे इशारे केले तरी प्रवासी मौज मस्ती करूक म्हूण समुद्रात उतरतात आणि जीव संकटात घालून घेतात. हेजेर पोलिसांन कडक कारवाई करची गरज आसा. नापेक्षा भविष्यात प्रवाशाक हीच सवय लागून अखेर बीच म्हणल्यार मरणाचे सापळे अशें दिसचे सहज जातले अशी सार्वजनिकली म्हणणी आसा. वसिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार एडमिशन सुरू आसा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आसा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दीस, प्रजासत्ताक दीस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दीस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्ल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्याशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9986 20486 आणि 9880 368186. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.